कार्यक्रमाचा झाला आणि कोरोनाचे कार्यक्रम जेव्हा देवगड साईड जातो तेव्हा या त्यामध्ये सुद्धा एक राजी येथे खात्यावर राजी काय असतं yes नंतर मालवणी भाषा साता समुद्राकडे पोहोचवणारे मालवणी माणूस दिगंबर नाईक बोलायला आपल्या माहिती छत्रपती शिवाजी महाराज की भवानी विशाल परत आगे बढ़ो आवाज काय विशाल परत आगे बढ़ो आपण कधी आवाजाला साधा तडतडीदार किती आवाज साहेबांनी आवाज या सगळ्या मान्यवरांचा विचार आर्थिक स्वागत कार्यक्रमाच्या थोडा वेळ फक्त संहिता दिली असता नाराज कोण नाही सा हे आमचा सगळा ठरलेला होता कारण माझ्या
ते तिकडचं क्लब पुढे सरकलं. त्याचे बहुत सुरुवात की आपण जी मुलगी आपण व्यासपीठावर आणि विशाल भाऊ आपली या ठिकाणी विनंती आपल्याला व्यासपीठावर यावं. बाकीचे कार्यक्रम जेव्हा असतात तेव्हा आयोजक पण आज दिवस गळ्यात फोन नाही त्यांच्या पाय जाग्यात राहायचा आणि आज एकच माहिती लागली या प्रेक्षकांचा नाटक दाखवला आणि त्यासाठी लोकांनी बरोबर आहे. याचं कारण असं चंदन असतं ना, चंदन दुसऱ्यासाठी वाचत असतं. आपल्या प्रकारचे बाकी नियोजन केल्याप्रमाणे काही कार्यक्रमांची यादी आपल्यासमोर जे केले प्रत्येक दिवसला सोसायटी सर्व मंडळी व्यासपीठावरती नावं सुद्धा भाग घेऊन 3 वाजल्यापासून सर्व शिवप्रेमी भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते सन्मान्य राणेसाहेबांना म्हातारे कार्यकर्ते विशाल सेवा म्हातारे विशालबाईंचे कार्यकर्ते सर्व मंडळी एकत्र आलेलं स्वीकारते. याच्यामुळे कृपया विनंती वेळेचा तंत्रज्ञान वापरला शुभेच्छा देण्यासाठी त्रिशूळ घेऊन हाती
गंगा वाहती गळ्यातून फेकला बाजू लावला माझ्या संभाजी राजाची जन्मतारीख कोणती मे मास 14 तारखेला 1657 साला जन्माला संभाजी आले जन्माला आनंद झाला सर्वांना 1657 साला जन्माला संभाजी आले जन्माला आनंद झाला सर्वांना धन्य धन्य मुद्रा तो माझा धन्य धन्य मुद्रा तो माझा माऊली सईबाईला सईबाईला धन्य धन्य पुरंदर किल्ला धन्य धन्य पुरंदर किल्ला निकारा जणू फुलला शिव छत्रपती वंशाला शिवपती वंशाला संभाजी राजा घातला बाणकरारी शोभी शंभूला वित नसे जगण्या मरण्याला संभाजी 100 भारी देतो ललकारी हर हर महादेव गर्जनेला शिकविले मराठ मोळ्याला माझा संभाजी राजा कसा होता परदार जातीचा गडी परदार जातीचा गडी बारात उडी मारतो खडी सिंहाचा जबडा धरून भाडी तटातट दोर खंड तोडी भल्या भल्याची गोड मोडी हिरजी बालपणी जिवंत वाघाला बालपणी जिवंत वाघाला उभा फाडला ठार जन केला तावीर फसून गेला रंगा कैद झाला तुळापुरात पटा काळाच्या फेऱ्यात थापटा जे आता सर आपण ती वाट बंद करा आणि पाठीमागे जे मधल्या संगमेश्वरी राजे संभाजी राजेसाहेब यांचा आत्महत्या ठिकाणी होत आहे. कृपया विनंती आहे आपली ती गडबड गोष्ट बंद
जो प्रवेश गेट आहे त्या ठिकाणी माणसं सोडू नका. अरे भागातील अनेक तक्रारी पुऱ्या सोडून अशा वेळी शंभू राजा बंदीवान झाला. हिंदू धर्माचा रक्षण करता जाय. Zakuluni beda bayana, zakuluni beda bayana, sudah banyak mantan समोर स्थानापन्न घ्यावं. औरंगजेब बघून शंभूला, औरंगजेब बघून शंभूला कद कदा हसू लागला, हसू लागला. कैसी ही तब्येत बोला, कैसी ही तब्येत बोला, कपटाने विचारी होत्याला, विचारी होत्याला. व्हिडिओ दिसत नाही. संभाजी राजा होता. संभाजी राजाने डोळे काढा. माझ्या पुण्याची पयाची सांगा.
संभाजीराजांचे डोळे गंडले चिरे टोप उतरली राजांचा जिरे टोप उतरण्याला चिरे टोप उतरली विभूषणी आणि टोपी शिरावरती चिरे टोप उतरली विभूषणी टोपी शिरावरती आणि कसं म्हणावं, माझ्या धर्मवीर संभाजी राजाने शिकवलेलं आहे.
बोलावू नका सन्माननीय याकोबाचे भाग्य विधाते केंद्रीय मंत्री नारायणरावजी राणे साहेब यांच्या ठिकाणी आपण हृदय जोडणार टाळ्यांच्या गजरात आपण राणे साहेबांच्या ठिकाणी स्वागत करूया. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतात दुपारी 3 वाजल्यापासून हा जनसागर या ठिकाणी लोटलेला होता आणि आपल्या सर्वांच्या साक्षीला सन्माननीय राणे साहेबांचे या ठिकाणी आगमन होतोय. त्याच्यासोबत सन्माननीय आमदार नितेश राणे साहेब यांचंही आगमन या ठिकाणी होतंय. सर्व मान्यवरांच्या हार्दिक स्वागत. विशाल सेवा फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी माननीय माजी खासदार नितेश राणे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आशिया खंडातील महानाट्य आणि समाजासाठी आणि 17 मार्च या तारखेची खास विशेष दिवस आहे. जन्माला आलेलं रक्त त्यांनी खासदारकी कशी असावी हे दाखवून दिली. कार्य सम्राट केंद्रीय मंत्री नारायणरावजी राणे नीलमताई राणे भाषणांच्या गजरात आपल्या लाडक्या नेत्याचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. तमाम कार्यकर्त्यांना विनंती आहे आपण थोडी गर्दी तिकडून कमी करावी. खरंच अपेक्षा नव्हती त्यापेक्षा जास्त जनसमुदाय आज या सोहळ्याच्या निमित्तानं उभवलाय. यात सर्व दिसून येत आहे या कोकणच्या भाग्यविधाता कोण असेल या कोकणी माणसांसाठी आपल्या लाडक्या नेत्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप देण्यासाठी या आशीर्वाद देण्यासाठी हा सगळा जिल्हाभरातून जनसमुदाय आज कोणा देशकी डेपोच्या या प्रांगणामध्ये उपस्थित झालाय. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं कार्यकर्त्यांचं शिवप्रेमींचं हार्दिक स्वागत करतोय. विशाल सेवा फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग यांच्या वतीने पुन्हा एकदा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. जे व्हीव्हीआयपी कक्षाच्या समोर जे कार्यकर्ते त्यांना विनंती कर समोरची गर्दी कमी करावी. कृपया कार्यकर्त्यांना विनंती समोरची गर्दी कमी करावी. प्लीज कृपया कार्यकर्ते समोरचे कार्यकर्ते यांना विनंती आहे आपण सर्वांनी बाजूला व्हावं. कृपया विनंती आहे कार्यकर्ते आपणास विनंती आहे तिथली गर्दी कमी करा. आपल्या लाडक्या नेत्यांचं आगमन या ठिकाणी झालं आणि त्यांच्याच उपस्थितीत या भव्य दिव्य सोहळ्याचा शुभारंभ आता होत आहे.
पुन्हा पुन्हा कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण सूचना करतोय, आपलाच कार्यक्रम आहे, घरचा कार्यक्रम, आपण सर्व राणे कुटुंबियांचे घरचे सगळे मंडळी आहोत आणि एका घरच्या कार्यक्रमाने आपल्या सर्वांकडनं सहकार्याची अपेक्षा करतोय. कृपया समोर बॅरिकेडच्या बाहेरचे जे कार्यकर्ते त्यांना विनंती, कृपया थोडा आपण बाजूला व्हावं. विशाल सेवा फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग यांच्या वतीनं आयोजित आजचा हा वाढदिवसाचा सोहळा समोरची गर्दी कमी करा. आपल्या मनामनातील सन्माननीय या कोकणचे भाग्य विधाते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री सन्माननीय राणे साहेब, त्याचप्रमाणे नीलमताई वैदी साहेब, तत्पर आमदार सन्माननीय नितेश राणे साहेब, प्रमोदजी जगार साहेब, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित पदाधिकारी यांचा मनपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा विनंती कार्यकर्त्यांना, ते समोरचे कार्यकर्ते सगळे थोडे मागे मागे व्हा. कृपया विनंती आपल्याला स्टेजच्या समोर जी लाईटचा पोल आहे त्याने सगळे कृपया बाजूला व्हा. विनंती आहे, मनापासून विनंती आहे, घरची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. कृपया आपल्या सर्वांकडनं सहकार्याची अपेक्षा करतोय. आपण सर्वांनी तिथली गर्दी कमी करा. स्वप्नील यादव आपल्यास विनंती, आपण माईकशी संपर्क साधा. स्वप्नील यादव, आपण माईककडे संपर्क साधा. आणि ते कठीण ऑपरेटर बरोबर जास्त दिसते सत्य बोलच पाहिजे. पण त्या दिवसांमध्ये अनेक लोक, तुम्हालाही माहिती आहे, तुम्हालाही अनुभव आहे, समोरून बोलणारे वेगळे असतात, रात्री अंधारात पाहावं लागतं. लगेच आपण ज्या सोहळ्याची आतोंडे पाठ पाहतोय, आशिया खंडातील सर्वात मोठं महानाट्य शिवगर्जना या नाट्यप्रयोगाला सन्माननीय राणे साहेबांच्या विनंतीने सुरुवात करीत आहोत. स्टेजवरचे कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण इथली गर्दी कमी करा. स्टेजवरच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण स्टेजवरची गर्दी कमी करा. जे नियोजन केलं त्याप्रमाणेच कार्यकर्ते फक्त वरती जातात. कृपया राग कोणी मानू नका. गर्दी प्रचंड आहे आणि गेले कित्येक दिवस अहोरात्र सगळे हात झटतायत. ते सर्व नियोजन केले, त्या नियोजनाप्रमाणे जी माणसं स्टेजवरती नेमलेली आहेत त्यांनी कृपया स्टेजवर थांबा. बाकी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कळकळीची विनंती, आपण सगळ्यांनी समोर येऊन थांबा. आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा सन्माननीय माजी खासदार निलेशजी राणे साहेब यांचा वाढदिवस भव्य दिव्यतेने साजरा करतोय. दुपारी 3 वाजल्यापासून आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात, जागा बसून घेतली आहे आणि विशेष करून जे सगळे ज्यांना खुर्ची भेटली नाही, जिथे जागा मिळेल तिथे उभं राहून या नाटकाचा, या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत, त्यांचं सुद्धा पुन्हा एकदा कोकणात या वाढीवरती मुंबईतील संवेदनशील आणि दिल्लीपासून जनता असो किंवा जनतेच्या त्याला वायफाय हॉटस्पॉट आहे. मधल्या झूम मीटिंग करायची आपल्याला. झूम मीटिंग आहे. आपण मंत्री मला नेट राजकारणातला सचोटपणा आणि तेच शब्द त्यांच्याकडे अजिबातच नाही. ते बोलतात, ते स्पष्ट आणि सळतो. केवळ तिकडच
तर अवघ्या महाराष्ट्राच्या प्रांतामध्ये युवावर्गात त्यांच्या मोठ्या संख्येने चाहते आहेत. नव्या पिढीला राजकारणाची जी मूळ भाषा आहे तीच भाषा निलेशजींच्या कणकवली देवगड वैभवचे सन्माननीय कार्यसमाज आणि निलेशजी राजेसाहेब यांच्या शुभास्ते श्रीफळ वाढवून या नाटकाचा शुभारंभ होईल आणि हे नाटकाच्या माध्यमातून सन्माननीय निलेशजी राजेसाहेब आज वाढदिवस असल्याने अनेक कार्यक्रमांची उपस्थित चालू आहे आणि निलेशजी राजेसाहेब यांचा आगमन झाला आपण सर्वांच्या साक्षीनं केक कटिंग करून हा वाढदिवस साजरा करणं सगळ्यांच्या समोर आपण मोठ्या भरभरून कौतुकाची थाप आपल्या शुभेच्छांचा स्वीकार करणार आहोत. थोडासा नियोजित कार्यक्रमाला बदल करतोय. समाजाच्या सर्व स्तरात त्यांचा आपुलकीनं वावरायला अगदी थेट वाढीव स्तरावर जाऊन ते सर्वसामान्यांचे प्रश्न ते सोडवण्यासाठी मुंबई दिल्लीपर्यंत ते सुद्धा पाठपुरावा करत असतात. जिथं थेट तातडीनं मदतीची आवश्यकता असेल तिथं ते पदरमोड करून आधार देत असतात. बेरोजगारी हटवणं, पर्यटन, उद्योग यासह मूलभूत सुविधा क्षेत्रात त्यांचं काम लक्षणीय आहे. केवळ निवडणूक आणि सत्ता यापुरते नव्हे तर या दोन्ही मागे नसतानाही आपले कार्यकर्ते आणि सामान्य जनतेसाठी सतत झटणारे निलेशजी अलीकडच्या काळातल्या राजकारणासाठी एक आदर्श आहे. आपल्या कार्यकर्त्यांसाठी आणि जनतेसाठी ते त्यांचे कार्य आणि कामाचा धडाका पाहून भाजपचे प्रदेशाचे पद त्यांच्याकडे सोपवल्या या पदाच्या माध्यमातून संघटना वाढीसाठी ते सातत्यानं प्रयत्न करतात. लाईव्ह कसं करणार? लाईव्ह होणार नाही इकडे. ऍक्च्युअली त्यांचं सेटअप आहे. ऍक्च्युअली मला पण ऍक्च्युअली माहित नाही. व्हिडिओ मागवला तर व्हिडिओ पाठवून पब्लिश करणार. आपल्याकडे होणार नाही बरं माहिती. आपल्याकडे सेटअप नसल्यामुळे होणार नाही. त्यामुळे व्हिडिओ पाठवला तर त्यांचं काय माहिती आहे झूमवर त्यांच्या सागरकडे पाठवलं. मला इकडे आला का? मला तिकडे आला का? कोकण आणि मुंबई जिथं राजकीय कौशल्याचा कस लागतो अशा नेत्यांच्या यादीत स्थान आहे. आज एकाच वेळी मालवण पुण्यामध्ये आणि विकास कामांचा पाठपुरावा करण्यासोबतच राज्याच्या राजकारणामध्ये ते सक्रिय आहे. एक सक्षम आणि पॉवरफुल नेतृत्व असलेलं आणि प्रशासनाला योग्य वळण देण्याची धर्म आणि ताकद असलेलं हे नेतृत्व सामान्य जनतेला आज आपला लोकप्रतिनिधी म्हणून हवं आहे. कार्यकर्त्यांची मजबूत कार्यक्षम फळी आणि स्वतः कर्तव्यात असलेलं हे व्यक्तिमत्व निश्चितच या परिसराचा अल्पावधीत कायापालट करणार हा विश्वास आज जनतेत निर्माण झाला आहे. राजकारणाची समीकरणं बदलण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. प्रशासनाला जनतेच्या हितासाठी राबवण्याची धुवा त्यांच्यातच आहे. म्हणूनच आज कोकणवासियांची मोठी जनशक्ती एकमुखानं त्यांच्या पाठीशी आहे. कोकणवासियांच्या जीवनातही आता परिवर्तनाचा प्रकाश येणार एकमेव झंझावाती पुढील वाटचालीसाठी तसेच वाढदिवसानिमित्त निलेशजी यांना कोकणच्या कोकणचं भाग्य आपल्या कोकणाचं वेगळं स्थान म्हणजे तुमचे आमच्या आपल्या सगळ्यांचे लाडके सन्माननीय नारायणराव राणे साहेब केंद्रीय मंत्री ज्यांनी नेहमीच आपल्या कार्यकुशलतेने कोकणाचा कायापालट केला. त्यांची आगमन झालं त्याच्यासाठी जरा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. अर्थात दादांचं स्वागत तुम्ही मनापासून करतातच, तुमका सांगायची गरज नाही, पण एक औपचारिकता असता म्हणून मी म्हटलं की जोरदार टाळी वाजवा. आणि त्यांच्यावरचा प्रेम अफाट असून जनसागर असं जमलं. दादांबरोबर नीलम वहिनींचा पण हार्दिक स्वागत. आणि आमचे लाडके कार्यकुशल आमदार नितेशजी राणे यांचं सुद्धा स्वागत. मी नितेशजी राणे यांना विनंती करतो की कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं. प्रभूजी जटार साहेब तुम्हाला विनंती आहे. कार्यक्रमाची सुरुवात ही श्रीफळ वाढवून राहतात आणि तो श्रीफळ वाढवण्यासाठी
मी नितेश राणे साहेबांना विनंती करतो की त्यांच्या श्रीफळ वाढवून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करू. गणपती बाप्पा गेला कसं गेला एका फटक्यात नारळ फुटलो आणि तो पण उभं फुटलो म्हणजे कार्यक्रम जोरदारच होतो बा. येतो प्रसाद प्रसाद होतो हे खय ढेका टाकत लांब लगेच ज्या शिवगर्जना नाटकाची आपण आतुरतेने वाट पाहत आहे समोरची कार्यकर्ते आपल्यास विनंती आपण समोरची जागा घेऊन स्टेजच्या समोर त्या ठिकाणी घोड्यांची दौड आहे त्यामुळे आपल्यामुळे मध्ये अडथळा निर्माण होईल. सन्माननीय भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष राजाजी तुलसे यांचंही आगमन होतं त्यांचं सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी स्वागत आहे आणि लगेच नाट्यप्रयोगाला सुरुवात करीत आहोत. आज हजारोंच्या संख्येने हा जनसमुदाय लुटला हा आपल्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस करण्यासाठी. प्रत्येकाच्या मनात असलेला नेता जरी माजी खासदार असले तरी खासदारकीला लाजवेल असं काम त्यांचं चालू आहे. माननीय माजी खासदार निलेश राणे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आशिया खंडातील सर्वात मोठं महानाट्य शिवगर्जना सुरू करण्याची विनंती आहे. बघायला मिळतं तर ते कोकणात बघायला मिळतं. छत्रपती शिवाजी महाराज की घेऊ विवाद. चला छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊ या ठिकाणी महानाट्याला सुरुवात करणार आहोत. मी या समोर बांधलेले सर्व बॉन्सर यासोबत आमचे संयोजक आयोजक जे कोण आहेत त्यांना मनापासून विनंती करतो कृपया मागे सरकून घ्यावे. लगेचच महानाट्याला सुरुवात करतो. संपूर्ण कृपया ब्लॅकआउट होते. प्लीज ब्लॅकआउट टॉवरच्या लाईट्स बंद होऊ दे. कार्यकर्ते पुन्हा विनंती आहे त्या टॉवरच्या लाईट्स बंद होऊ दे. स्टेजच्या समोर बंद करावा जरा. घोड्यांची दौड त्या ठिकाणी होते त्यामुळे मधला पॅसेज मोकळा झाला. स्टेजच्या समोरचा जो पॅसेज आहे तो मोकळा झाला. तिथून घोड्यांची लपेट आहे त्याची नोंद घ्या आणि जो मधला पाथवे तयार केला त्याच्यामध्ये कोणी थांबू नका. तिथून सुद्धा घोड्यांची लपेट आहे त्यामुळे अंधार आहे. अंधारात तुम्ही कुठे अडथळा निर्माण शकतो. हे आतिषबाजी थांबतात लगेच महानाट्याला सुरुवात करतो. घेऊन जातो घेऊन जा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाधारित आशिया खंडातील सर्वात मोठे महानाट्य शिवगर्जना या ठिकाणी सादर करणार आहोत. या ठिकाणी आम्हाला ते महानाट्य सादर करण्यासाठी
विशाल सेवा फाउंडेशन आणि भाजपा पार्टी सिंधुदुर्ग यांनी या अनमोल संधी दिली. या संधी दिल्याबद्दल सर्व आयोजकांचं मनापासून आभार. या ठिकाणी उपस्थित मान्यवर त्यांच्या उपस्थितीत लगेचच महानाट्याला सुरुवात करतोय. जुड़ा करा काला बड़े बड़े का फोटो मारा. नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आशिया खंडातील सर्वात मोठे महानाट्य शिवगर्जना. लेखक इंद्रजीत सावंत, निर्माती वेणू यादव आणि दिग्दर्शक स्वप्नील यादव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आशिया खंडातील सर्वात मोठे महानाट्य शिवगर्जना. नमस्कार. हजारो वर्षांचा इतिहास. या भारतवर्षात शेकडो राज्यवटील राजस्थान चंद्रगुप्त, सम्राट अशोक अशा काही राजांनी या राज्याचं साम्राज्यातही रूपांतर केलं. आसरे तो हिमाचल एक छत्री राज्य केलं. हे राज्य आणि असे अनेक राजे राजवटी आले खाली बस. पण 350 वर्षापूर्वी होऊन गेलेल्या एका महान पुरुषानं या भूमीत एक राज्य स्थापन केलं. इथल्या भूमिपुत्रांचं स्वतःच राज्य, स्वराज्य. आणि म्हणूनच या महान मानवाला राष्ट्र निर्माताही म्हटलं जातं. आज शेकडो वर्ष उलटून सुद्धा या राष्ट्र निर्मात्याचं नाव इथल्या भूमिपुत्रांच्या मनावर, हृदयावर कोरलं गेलं. आणि ते नाव म्हणजेच राजा शिवछत्रपती महाराज शककर्ते शिवराय. याच शिवरायांची भव्य गाथा आम्ही सादर करीत आहोत. आशिया खंडातील एक अतिभव्य महानाट्य शिवगर्जना. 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 लेखक इंद्रजीत सावंत, निर्माती वेणू यादव आणि दिग्दर्शक स्वप्नील यादव. सादर करीत आहोत शिवगर्जना. आजचा दिवस उद्या काय नाही. महाराष्ट्र
राजपुरुष अति प्राचीन कधीकाळचा हा दक्षिणात्य या नावानेही ओळखला जात असे. या भूमीत पावन पाय ठेवले ते रामकृष्णाचे निधनातच होते मावळे. कोकणच्या समुद्र तीरापासून वेरूळच्या कैलास लेण्यांपर्यंत महाराष्ट्राचे वैभव विस्तारले होते. कृष्णा, कोयना, भीमा, भामा यांची कीर्ती सह्याद्रीवरून वाहणाऱ्या भन्नाट वाऱ्यासारखे सर्व भारत खंडात पसरली होती. या देशावर श्रीकृष्णांचा वंशज राज्य करत होता. देवगिरीचे सिंहासन अभिमानानं गरजत होते. महाराष्ट्र सुखात नांदत होता आणि गात होता. चारी बैल मोठ करे पंढरीच्या वाटे नाही लागता थंडी वारा देव माझा वेदुया गमारे दान पावले बाबा, दान पावले, दान पावले, दान पावले, दान पावले, दान पावले. वासुदेवाला, वासुदेवाला पहाटेच्या पारी हरी नाम बोला. वासुदेवाला, वासुदेवाला पहाटेच्या पारी आता हरी
भाषण होईल. थोडीशी विनंती आहे, गर्दी करू नका. राईट, सगळी लोक बाजूला. निलेश साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहोत. त्यांचं नाव घेत असताना मुद्दामून माझी खासदार बोललेलो नाहीये, कारण का 2024ला ना आम्हाला माझी लावायचंय ना खासदार लावायचंय. आम्हाला गावाच्या पुढे आता आमदार लावण्याची वेळ आलेली आहे. म्हणून या निमित्ताने मी निलेशजी साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय राणे साहेब, आदरणीय राणे वहिनी, आदरणीय नितेशजी, आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि ज्या वाढदिवसासाठी विशाल फाउंडेशन आणि भारतीय जनता पक्ष यांच्या वतीने जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. विशालला सुद्धा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो का त्याने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. निलेशजींनी आता जे काम ह्या मालवण मतदारसंघात सुरू केलेलं आहे, आपल्याला आजच्या या सगळ्या गर्दीवरून पुढच्या काळात या कुडाळ मालवणवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा या ठिकाणी लावायचा. निलेशजींच्या रूपाने आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा, सहकार्य, आशीर्वाद द्यावे आणि मनापासून सगळ्यांनी शुभेच्छा द्याव्यात. मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने निलेशजी यांना मनापासून शुभेच्छा देतो. पुढचा जो वाढदिवस 2024चा असेल तो या ठिकाणी आमदार म्हणून भव्य दिव्य आपण या ठिकाणी साजरा करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आदरणीय राणे साहेबांना विनंती करतो की त्याने आपलं मनोगत व्यक्त करा. आज 17 मार्च निलेश राणे यांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आहे. प्रथम मी बोलण्याच्या सुरुवातीलाच मी निलेश राणेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि त्यांच्या मनोकामना रामेश्वराने पूर्ण करावी असं गारारूपी प्रार्थना करतो. शिवगर्जना हा कार्यक्रम अति उत्कृष्ट असा चाललेला आहे. तुम्ही पाहण्यामध्ये मग्न आहात त्याची जाणीव असल्यामुळे आम्ही दीर्घकाळ भाषण मी तर करणार नाही. नितेश आणि राजनने लवकर संपवलेला आहे. विशाल परब यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. त्यांना त्यांच्या कुटुंबियांचे मी आभार मानतो. त्यांच्या सहकार्यांचे मी आभार मानतो. भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते निलेश राणेच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित झाले आणि हा भव्य कार्यक्रम यशस्वी त्यांनी केलेला आहे. त्याबद्दल धन्यवाद. मित्र, निलेश राणे, नितेश राणे हे माझे दोन्ही चिरंजीव. या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून विधायक, सामाजिक, धार्मिक सगळ्याच क्षेत्रात अतिशय प्रामाणिकपणे काम करतायत. मला त्यांच्या कार्याबद्दल, कर्तृत्वाबद्दल गर्व आहे. बरेच काही टीका करताना या जिल्ह्यात पाहिजे त्याचं विधायक, सामाजिक विकासात्मक काय कार्य आहे. त्या वृत्तपत्रात आमच्याबद्दल, तिघांबद्दल काही छापण्यापूर्वी आमचं कार्य आणि अन्य पक्षाचे नेते जे बोलतात, टीका करतात, त्यांचं कार्य आपण पाहावं आणि प्रसिद्धी द्यावी असं मला. मित्र, हे शिवगर्जना नाटक आपण पाहता, हा आपला इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पाहताना, प्रसंग पाहताना रक्त सळसळ, निष्ठा, प्रामाणिकपणा, पराक्रम याचं प्रात्यक्षिक आपण डोळ्याने पाहतोय. शिवाजी महाराजांनी अल्प वयामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची गर्जना केली. मासाहेबांना विश्वास दिला की हो मासाहेब, मी हिंदवी स्वराज्य स्थापन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने काही लोकांनी सत्ता भोगली आणि ती फक्त महाराजांच्या नावाने आणि हिंदुत्वाचे.
आम्ही पाहतोय मराठ्यांमध्ये काही भितूर महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या आड आले. आजही तो इतिहास उजळला जातोय आणि तेच सांगतात लोकांना आम्ही छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचे वंश आम्ही त्यांचंच कार्य करतो. महाराजांचा पराक्रम जरा तरी इतिहास पाहावा, नाही तर अशा कार्यक्रमाला यावं आणि पाहावं. महाराजांचा त्याग, त्यांचा पराक्रम, धर्मावर, लोकांवर, सहकार्यांवर विश्वास कसा असतो याचं प्रात्यक्षिक ते पाहावं. आता पायाखालची वाळू गेली, पदे गेली, वेड्यासारखे बडबडताय, वेड्यासारखे बडबडत. काही स्वतः 2.5 वर्षात केलं नाही, काही केलं नाही. आणि आता ह्याला हे द्या, त्याला ते द्या, आम्ही ह्या संपाला पाठिंबा देतो. ना जनाची ना मनाची. आणि म्हणून जास्त काही बोलत नाही. या जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ते भविष्यामध्ये येणारी निवडणूक विधानसभा, लोकसभेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये एकही जागा विरोधी पक्षाला कुठे मिळता कामा नये याची काळजी घ्या, याची काळजी घ्या. या जिल्ह्याचा विकास, कोकणाचा विकास आम्ही केलाय. त्यांचं कोणाचाही काही 1% पण हे नाही. भविष्य सांगायला लागला आणि 2 महिने राजीनामा. जसं मला भेटून गेला त्यांना चालत नाही, कान पुढे गेला तरी कान पडत मारले. सांगायची गोष्ट वेगळी. हे सगळं खोटं. मी केंद्रीय मंत्री आहे, राजीनामा का माझा पक्ष या राज्यात आज सत्तेवर आहे, पुढे सत्तेवर ठेवायचं आहे. माननीय मोदी साहेबांच्या सरकारमध्ये 40 पेक्षा जास्त 42, 45 खासदार पाठवायचे आहेत. या तयारीला आम्ही लागलोय. त्यामुळे खासदार पण या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचाच असेल. आणि म्हणून बांधवांनो, शिवगर्जना तुम्हाला पाहिजे, मध्ये माझी गर्जना थांबवावी लागेल. म्हणून इथे थांबतोय. आमच्या निलेशला मी शुभेच्छा दिल्या. भविष्यामध्ये राजन यांनी जे आशीर्वाद दिले त्याची पूर्तता ते करतील अशी अपेक्षा करतो. आणि त्यांची केबल चालत नाही. निलेश दोन्ही ज्या प्रकारे काम करतायत, मी काम करतोय. आम्ही या जिल्ह्यात, कोकणात राजकारणात पैसे कमवायला आलो नाही. आम्ही व्यावसायिक जे कमवताय आमदार तेच कॉन्ट्रॅक्टर. हे जे चाललंय हे बंद करण्यासाठी या सगळ्यांना एकही विरोधी पक्षाचा आमदार येता कामा नये याची काळजी कार्यकर्त्यांनी घ्यावी. कोणीही पितुरी अंतर्गत वाद करू नये एवढी माझी विनंती आहे. आणि परत एकदा विशाल परब, त्यांचे सहकारी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते यांचे आभार व्यक्त करतो. निलेशला शुभेच्छा देतो. यशस्वी व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यांचं बंद आहे, आमचं चालू आहे. बंद आहे HDMI केबलचं त्यांनी बदलले नाही तर 5 बदलले. आम्ही काय करू शकतो. माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांच्या सल्ल्यानुसार आणि आदेशानुसार पुढील 2 दिवस हा कार्यक्रम पुन्हा कंटिन्यू ठेवण्यात येईल. कारण समोरची गर्दी पाहता साहेबांनी आता जाहीर केलेले आहे की राणे साहेबांनी जाहीर केलंय की पुढील 2 दिवस हा कार्यक्रम जिल्हावासियांना पाहायला मिळणार आहे. 2 मिनिटं शिवपूजन साहेबांच्या हस्ते होईल. 2 मिनिटं काय करायचं, शस्त्रपूजन हे साहेबांच्या हस्ते होईल. माननीय राणे साहेबांच्या हस्ते शस्त्रपूजन करण्यात येईल. माननीय निलेशजी राणे साहेब सुद्धा आणि आई साहेब यांनी सुद्धा समोर यायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की खणखणीत आवाज पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. माननीय निलेशजी राणे साहेब आपल्या 2 मिनिटात आभार प्रदर्शन करतील.
शस्त्रपूजन करून मग आभार प्रदर्शन करा. सगळे जरा चालू आहे त्यांच्या केबलचा इश्यू आहे. ही या महानाट्यामध्ये भवानी तलवारीची प्रतिकृती असणारी ही आमची तलवार भवानी तलवार ही कृपया निलेश राणे साहेबांच्या हस्ते तलवारीचं ओपनिंग होईल. छत्रपती शिवाजी महाराज की संपूर्ण समोरची गर्दी कमी करायची आहे. प्लीज विनंती आहे. राणे साहेब खाली येते. आभार प्रदर्शन होईल साहेबांच्या हस्ते. उपस्थित सन्माननीय राणे साहेब, सन्माननीय आमदार नितेश राणे, सन्माननीय तेली साहेब, उपस्थित सर्वच आमचे सहकारी. मी फक्त इथे आभार मानायला उभा आहे. राणे साहेबांनंतर मी बोलणं योग्य नाही, पण ज्यांनी या कार्यक्रमामध्ये हातभार लावलाय मनापासून मी विशाल परब त्यांच्या कुटुंबाला मनापासून आभार व्यक्त करतो की असा कार्यक्रम आयोजित केला. स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या कष्टाच्या पैशाने एवढा मोठा कार्यक्रम आयोजित करणं ही काही सोपी गोष्ट नाही. ही संकल्पना पण त्यांचीच आहे आणि आमच्या सगळ्या सहकार्यांची. असंच निलेश राणेंवर प्रेम करत राहा एवढीच फक्त विनंती करतो, कारण का 2024 पुढच्या वर्षी, आपण आता 2023 मध्ये आहोत. म्हणून आपल्याला सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. जास्त काय बोलणार नाही, कारण का इतका उत्तम कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलाय. अनेक वर्षानंतर राणेसाहेब, माझी आई, माझा भाऊ माझ्या वाढदिवसाला मतदारसंघामध्ये आहेत. त्याबद्दल मला आनंद आहे. खरोखरच आपण सगळे, मी जास्त काही बोलणार नाही, राजकीय बोलायचा आज काही दिवस नाही. राणेसाहेब सगळंच बोललेलं आहे. आपल्या सगळ्या सहकाऱ्यांची मी मनापासून आभार व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवगर्जना कार्यक्रमाची सर्व कलावंतांना धन्यवाद देतो. अतिशय चांगलं उत्तम काम तुमचं आहे आणि म्हणून तुमचं अभिनंदन करतो. भविष्यासाठी शुभेच्छा देतो. नमस्कार. जरा साईडला व्हायचं सगळ्यांनी. रंगमंचावरील सर्व संयोजकांना, कार्यकर्त्यांना विनंती करतो त्यांनी कृपया स्टेजवरून खाली जाऊन आपापल्या जागी स्थानापन्न व्हावं. वरती जे काही बुके आहेत मी सर्व स्वयंसेवकांना विनंती करतो त्यांनी स्टेज मोकळं करून घ्यावं. यांच्यासारख्या अभ्यासू नेत्यांची परंपरा त्यांनी पुढे चालू ठेवली. कोकणातले प्रश्न तितक्याच पोटतिडकीनं आत्मीयतेनं आणि तळमळीने मांडले आणि ते सोडवण्यासाठी यशस्वी प्रयत्नही केले. प्रत्येकाच्या जीवनात चढ उतार हे येतच असतात. सत्तेच्या छत्रछायेखाली मलई खाणारे अनेक कार्यकर्ते कठीण काळात सुरू होते, परंतु याच कठीण काळात अगदी प्राणपणानं आणि निरपेक्ष साधनेने ते युवा उद्योजक विशाल परब यांनी सबकी गेम अलग होती है, इसलिए A23 रमी में है मल्टीपल गेम्स। तो चूज करो अपना वाला रमी और चलो साथ खेलें। इस खेल में आदत लगना या आर्थिक जोखिम संभव है, जिम्मेदारी से खेलें। तुम्ही स्वतः एक महिला आहात आणि आता ठाकरे गटातील शिक्षकांवरती आता कायदेशीर कारवाई शिक्षण प्रकरण कसं बघतात हे प्रकरण? हे बघा, महिला म्हणून त्या कुठल्याही पक्षाच्या असो, जात, धर्म, लिंग, पक्ष या सगळ्या गोष्टींच्याही पलीकडे जाऊन भारतीय संविधानामध्ये व्यक्तिप्रतिष्ठा हे अत्यंत महत्त्वाचे मूल्य सांगितलेले आहे आणि ते मूल्य जपणाऱ्या मानवतावादी चळवळीतली मी एक कार्यकर्ती आहे.
त्यामुळे ज्याने कोणी म्युझिकल त्याला काही चेंजेस केले असतील ती गोष्ट निंदनीयच आहे किंवा त्याचं कोणी समर्थन करतच नाही. आणि असं कोणी असेल तर निश्चितपणे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे अगदी सूर्यप्रकाशा इतके सत्य आहे. परंतु ज्या रेंजमध्ये तो व्हिडिओ रेकॉर्ड झालेला आहे, तो व्हिडिओ जवळून रेकॉर्ड झाला आहे, याचा अर्थ त्यांच्यापैकी रेकॉर्ड झाला. त्याची आम्ही जेव्हा विस्तृत माहिती घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा